गुड नमस्कार, गुड मॉर्निंग. मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. आज महाराष्ट्र दिन, त्याचबरोबर कामगार दिवस आणि महत्त्वाचं म्हणजे आजचं सिंधुदुर्ग स्थापना दिवस सुद्धा आहे. त्यामुळे या सगळ्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. आणि आज आपण पाहणार आहोत दैनिक कोकण 7मध्ये नेमकं काय काय आलेलं आहे, आज कुठल्या विषयावर कुठले नवे घडामोडी घडलेल्या आहेत. तर कालचा दिवस हा महत्त्वाचा होता, कारण मन की बातचे 100 एपिसोड पूर्ण झाले होते, 100 भाग पूर्ण झाले होते. आणि त्यानिमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खास याचं आयोजन केलं होतं. ठिकठिकाणी देशभरासह आपल्या सिंधुदुर्गात सुद्धा याचं विशेष आयोजन करण्यात आलं होतं. तर मन की बात माझ्या मनाची आध्यात्मिक यात्रा असल्याचे उद्गार हे काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले होते. तर त्याचबरोबर बारसू रिफायनरीबाबत महत्त्वाची माहिती समोर येते. त्या म्हणजे स्थानिकांशी संवाद साधून बारसू प्रकल्पाचा निर्णय घेणार असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रतिपादन केलंय. त्यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे की बारसू परिसरातील प्रस्तावित रिफायनरी प्रकल्प पोलीस बळाचा वापर करून रेटून नेण्याचा प्रयत्न न करता स्थानिकांशी संवाद साधून पुढील निर्णय घेतला जाईल, असं सुद्धा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर बारसू आंदोलनाचे जे नेतृत्व करतात ते सत्यजित चव्हाण यांनी शरद पवार यांची खास भेट घेतलेली आहे, त्यांच्याशी त्यांनी संवाद साधलेला आहे. त्यामुळे या भेटीत नेमकं काय काय घडलंय हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचंय. त्याचबरोबर राज्यात महाराष्ट्र दिनी म्हणजे आज 317 आपला दवाखाना सुरू करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्याचं ऑनलाईन उद्घाटन केलं जाणार आहे. तर राज्यातील दवाखान्यांची जर आपण आकडेवारी पाहिली तर ठाणे परिसरात 29 आपला दवाखाना असून पुणे परिमंडळ 30, नाशिक 52, कोल्हापूर 27, छत्रपती संभाजीनगर 28, लातूर 44, अकोला 53, नागपूर 54 असे 317 आपला दवाखाना सुरू करण्यात येणार आहेत. तर त्याचबरोबर कर्नाटकात भाजपला धक्का बसतोय की काय अशी शक्यता वर्तवण्यात येते, कारण काँग्रेस बहुमताचा आकडा गाठण्याची शक्यता आहे असा सर्वे म्हणताय. 10 मेला मतदान होणार आहे. तर त्यामुळे तिथं बरीच चुरस रंगलेली आपल्याला पाहायला मिळते. सध्या आरोप प्रत्यारोप हे जोरदार चालू आहेत कर्नाटकात आणि लवकरच याचे निकाल सुद्धा आपल्याला पाहायचे आहेत. नेमकं काय घडतंय कर्नाटकात याची सुद्धा उत्सुकता लागून राहिलेली आहे. तर आता पाहूयात बेटर लिव्हिंगच्या माध्यमातून आपल्याला काय नेमकं जाणून घ्यायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. सुरुवात करूया ज्योतिषशास्त्रापासून. तर भीती आणि काळजीपासून मुक्ती देणारा मंगळवार असं म्हटलं जातं आणि या दिवशी व्रत कैवल्य करावं. हिंदू धर्मात मंगळवारच्या उपवासाला खूप महत्त्व दिलंय. अशी आख्यायिका आहे की विधानाने व्रतवैकल्य केल्यानं उपवास करण्याची सर्वात भीती आणि काळजी दूर होतात. मंगळवारच्या व्रत कैवल्याच्या पूजेचा विधी कुठला आहे ते जाणून घेऊया. मंगळवारी सर्वोदयाच्या आधी उठायला हवं. नित्यविधी आटोपल्यानंतर आंघोळ करून घ्यायला हवी. त्यानंतर या दिवशी लाल रंगाची कापडं घालणं शुभ मानलं जातं. नंतर मारुतीला लाल फूल शेंदूर कापड अर्पण करावं असं म्हटलं जातं. तर मंगळवारी मारुतीचे 7 उपाय प्रत्येक संकटातून मुक्ती देणारे आहेत. मारुतीच्या मूर्तीसमोर दिवा लावून मनोमन हनुमान चालीसा किंवा सुंदर कांडाचं पठण करावं. संध्याकाळी बेसनाच्या लाडवांचं किंवा खिरीचा नैवेद्य दाखवून स्वतः अळणी जेवण करावं. मंगळवारचा उपवास करणाऱ्यांना या दिवशी ब्रह्मचर्य व्रत पाळायला हवं. अशी आख्यायिका आहे की मंगळाचे दोष असणाऱ्यांनी देखील मंगळवारचे उपवास करायला हवेत. असं केल्यास लाभ होतो. शनीची महादशा 2.5 वर्ष किंवा 7.5 पासून होणाऱ्या त्रासाला दूर करण्यासाठी मंगळवारचं व्रत कैवल्य प्रभावी मानलं जातं. आता पाहूयात वस्तूनुसार जमिनीचा रंग आणि परिणाम कोणता आहे. पांढरी माती ज्ञान आणि शिक्षण यासाठी योग्य असते. तांबडी माती अधिकारी आणि शासकीय नोकरीचे योग्य. पिवळी माती व्यवसायासाठी चांगली. काळी माती शारीरिक श्रम करण्यासाठी चांगली. घर बांधण्यास वैशाख श्रवण मार्गशीर्ष पौष या महिन्यात घर बांधलं असता पुत्र पौत्रादी सौख्य द्रव्य लाभ होईल आणि बाकीचे महिने विशेष फलप्रद हो नाहीत. घर बांधण्यास वार कोणते उचित आहेत, तर सोमवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे शुभ आहेत. तर रविवार आणि मंगळवार हे वर्ज्य आहेत. त्यानंतर शनिवार साधारण आहे. आणि पाया राखण्यास मुहूर्त तर भरणी, कृतिका, आश्लेषा, मघा, पूर्वाषाढा, पूर्व भाद्रपदा, विशाखा, मूळ नक्षत्रावर शुक्रवारी तर कुठलेही वाईट योग नसताना घराचा पाया खणावा असं म्हटलं जातं. त्याचबरोबर
नोकरी करणाऱ्या महिलांचं डाएट नेमकं कसं असावं तर याविषयी जाणून घेऊया. महिला नोकरीसाठी बाहेर पडण्याचं प्रमाण सध्या मोठं आहे. अगदी खेड्यात असू देत किंवा शहरात असू देत, महिलांचं हे प्रमाण आता वाढतं दिसतंय. त्यामुळे कुटुंब आणि नोकरी करताना तारेवरची कसरत ही आलीच. पण असं असताना अनेकदा त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो. त्यामुळे ही कसरत करत असताना महिलांनी काही गोष्टी मुद्दाम लक्षात ठेवायला हव्यात. मग घर, जॉब आणि स्वतःची काळजी हे सर्व एकाच वेळी कसं साधता येईल ते पाहूयात. तर स्वयंपाकाची काही तयारी आदल्या दिवशी करून ठेवावी. यात डाळ भिजत घालणं, कडधान्य भिजवून ठेवणं, भाज्या निवडून ठेवणं हे आपल्याला करता येईल. शक्यतो स्वतःच्या डब्यात पोळीबरोबर भाजीऐवजी उसळ घेणं आणि ज्यामुळे स्टॅमिना जास्त राहील. आपल्याबरोबर एखादं फळ, चिक्की, गूळ, शेंगदाणा लाडू, राजगिरा, वडी असे कायम ठेवावं. भूक लागली असल्यास पटकन तोंडात टाकता येतं. 2 दिवसातून एकदा नारळ पाणी प्यावं. आहारात दूध, पनीर, दही, ताक यांचा समावेश करू शकता. अनेक महिला घरातील कामं, इतरांचे डबे भरणं आणि स्वतःचं आवरणं या घाईत नाश्ता न करता बाहेर पडतात. मात्र सकाळी आवर्जून पोट भरणं देखील गरजेचं असतं. वेळेचं नियोजन करून आपली सर्व कामं करावीत. दुसऱ्या दिवशीच्या वेळांचा आणि कामांचं नियोजन आदल्या दिवशी करावं. त्यामुळे खाण्यापिण्यावर परिणाम होत नाही. अशा काही टिप्स आपण जर फॉलो केल्यात आणि डाएट जर आपण आपल्या लक्षात ठेवलं तर याचा नक्कीच आपल्याला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की भेंडी वजन कमी करतं. तर ते नेमकं कसं? तर भेंडी ही जशी एक भाजी आहे जी अनेक जणांना मनापासून आवडते. वजन कमी करू इच्छित असलेल्यांना भेंडी फायदेशीर ठरेल. पाहूयात किती गुणकारी आहे भेंडी. वजन कमी करायची असेल तर दररोज कच्ची भेंडी चावून खायला हवी. कच्ची खाणं शक्य नसेल तर अर्धवट शिजवून खाऊ शकता. मधुमेही व्यक्तींनी अर्धवट शिजवलेल्या भेंडीची भाजी खायला हवी. यात भरपूर प्रमाणात फायबर असतं. त्यामुळे रक्तातील शर्करा नियंत्रित राहण्यास सुद्धा मदत होते. भेंडीमुळे मेंदूचं कार्य सुरळीत राहतं आणि यामुळे लहान मुलांच्या मेंदूच्या वाढीसाठी देखील फायदेशीर ठरतं. आता केस गळतीवर कुठलं पथ्य पाणी आहे, कुठल्या उपाययोजना आपण करू शकतो ते जाणून घेऊया. आहारात काही बदल करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तेल लावताना कापसानं केसांच्या मुळाजवळ कोमट तेल सोडावं. डोक्याला मसाज अजिबात करू नये. रोज राजगिरा लाडू अथवा राजगिरा लाह्या खाव्यात. सोबत दूध किंवा ताक घ्यावं. अन्यथा गव्हासह राजगिरा दळून आणावा. याचं प्रमाण 5 किलो गव्हास 1 किलो राजगिरा घेऊन दूध दळून आणावे. पेरू आणि अंजिरी फळं नियमित खावीत. दुधात ज्येष्ठ मध टाकून ते उकळून प्यावं. हे प्रमाण 1 कप दुधात अर्धा चमचा ज्येष्ठ मध पावडर इतकं असावं. हा नियम रोज करावा. त्यानंतर केस गळती कमी होईपर्यंत केसांना खूप जपून हाताळावं. केसांना तेल लावणं, मसाज करणं, वाफ लावणं, हेअर पॅक लावणं टाळावं. केस गळतीसाठी बाजारात उपलब्ध असलेले कोणतेही औषध आपल्या मनानं घेऊ नये. यासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. ते जे सांगतील तीच औषधं घ्यावीत म्हणजे लवकर आणि योग्य गुण मिळेल. आता पाहूया तर फ्लिपकार्टच्या सेलमध्ये 80% बंपर डिस्काउंट आहे. तर ते नेमके कोणते आणि याची सुविधा कधीपासून आपल्याला मिळणार आहेत ते जाणून घेऊयात. फ्लिपकार्टच्या अपकमिंग सेल 5 मे पासून सुरू होणार आहे आणि याबाबत कंपनीनं स्वतः माहिती दिली आहे. 5 मे ते 10 मे पर्यंत हा सेल लाईव्ह असणार आहे. आजकाल आपण ऑनलाईन सगळ्या गोष्टी घेत असतो. ऑनलाईन खरेदीवर आपला भर असतो. मग आधी मोबाईल, लॅपटॉप सारख्या महागड्या वस्तू ऑनलाईन घेण्यापासून लोक घाबरत होते. मात्र सर्रास फ्लिपकार्टचा वापर आपण करताना दिसतोय. त्यामुळे फ्लिपकार्टनं देखील आपल्या अपकमिंग सेल लवकरच घेऊन येत आहेत आणि बिग सेविंग डेजना 5 मे पासून सुरुवात असून 10 मे पर्यंत हा सेल लाईव्ह असणार आहे आणि या दरम्यान अगदी 80% सूटही ग्राहक मिळू शकणार आहेत. तसंच एक प्रोडक्ट घ्या आणि एक मोफत मिळवा ही ऑफरही असणार आहे. कंपनीनं स्वतः याबाबतची माहिती दिली आहे. त्यामुळे या सेलमधील काही डील्सबद्दल स्वतः कंपनीनं सांगितलंय. आता फ्लिपकार्टच्या खास ऑफर कोणत्या आहेत तर यामध्ये इलेक्ट्रॉनिक्सच्या काही वस्तूंवर 80% सूट मिळणार आहेत. सर्वाधिक विक्री होणाऱ्या लॅपटॉप्सवर फ्लिपकार्ट सेलमध्ये ऑफर ठेवली आहे. 14,990 रुपयांपासून लॅपटॉप उपलब्ध असणार आहेत. प्रिंटर, मॉनिटर या अगदी 2,199 रुपयांपर्यंत मिळणार आहे. ग्रूमिंग आणि स्टायलिंग प्रोडक्टवरही भारी ऑफर येत असून 399 पासून एक प्रोडक्ट उपलब्ध आहेत. SD कार्ड, पेन ड्राईव्ह या सर्वांवर 6% सूट मिळेल आणि टीव्हीवर देखील 75% सूट मिळेल आणि खास रेफ्रिजरेटर्सवर 55% सूट असेल. होम अप्लायन्सेसवर 70% सूट मिळणार आणि किचन अप्लायन्सेस अगदी 299 रुपयांपासून मिळणार आहे. या सर्वांसह फॅशन, फूड, स्पोर्ट्स प्रोडक्ट्सवरही सुद्धा चांगली सूट आहे सेलमध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही या सेलचा किंवा या ऑफरचा नक्कीच विचार करू शकता. 5 ते 10 मे पर्यंत तुम्हाला अशा बंपर ऑफर या फ्लिपकार्ट करून मिळत आहेत. जर तुम्ही खरेदी करण्याच्या विचारात असाल तर या ऑफर्सचा नक्की विचार करा आणि
खरेदीचा आनंद लुटा. अशा वेगवेगळ्या विषयांवर आपण नेहमीच भेटणार आहोत. अगदी याच वेळेत भेटणार आहोत. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.